रमा रमा हो म्हैल दिसता. उमा सीधा या ग हांव कोणा भितर बसल्या यो. हा इतकी गो रमा सुद्दी ना तुगेल 3 दीस तुकून फोन करतास फोन येऊक कळना भजने क्लासाक येनी कसं झालं गो काय ना जेवजो तशी काय ना गो उमा माती पूर भिंगरी जाला म्हाका खंय वच्ची नाक्षे कोणाला उरलोच नाक्षे तशी एक मने मद्दू बुक्कांतो मात्या दुखी एक वखद सुद्दी तशील गो. नाही गो तुगेल माती भिंगरी रापची तसन कसं झाली गो रमा कसं नाही अशी बैसल्या नु तची कस सांगची गो उमा पहिले सकाळी उठायल गी भायर येईल गी तिक्क पळून म्हाक कोप एरवल पडले थंड आईल सोल तिका इतले सांगेल गो उमा हांवें. जुली तू पोट भरून खाता आणि तिरगून ती पिशी भोवून येता म्हणाले हे सांगेल ग्राचार म्हाका सुतू घालना येईल मुगो. अय्य तन तू कसं गो ग्राचार गुण येत रे तिकड नाही तेच ना ते जुलीक सांगचे तिरगनाड तिप्पीक वत्ता म्हणून मूल मंत्र शिके नाही जुली सांगची न्हू तुवें. पळ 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 तू कुसमेत गुतस हे वाटरा सगळ्यांक गुतस तिक मात्र गुतना. कसं उलयत गोरमा आज बद भिंगरेशी उलयत तू कसं झालंय तुगेल जुली कितली बुद्धंत तू सांगेल पूर ऐकत मू. कसं बसो उमा त्या लागी घरकडे म्हळे वैरी कोणगे आमची गेले बैलगावचे आयल्यांची तांक हांवें पळयल वरेना उलयल वरेना कसं नाही ना कोण म्हणे गोत का म्हाका पयरी हांव आंगणान तू जुली सोतशील गो तेन्ना ती लागी घरकडचे हांव म्हणाल पळा भाड्यास म्हणू ती धड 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 धाव नयली गो गेट एक लक येईल पेटाक सुंटर गाळशी भितर येईल गो भितर येऊन एक तिणे सोविल्याच गो म्हाका कसं करचो म्हण कळणी हात पायांनी खडखड येऊन सुरवेक बी पेस म्हाका कसं करचो म्हणू कळणी कोणाचं गेलं रे कसं की एक इंग्लिशान सोवली पळ गो डोंट टॉंग की कसं म्हणल गो ती माकर तुझ्या येणी म्हाक मिनी इंग्लिश येईल दिला रे तिक मस्तून मारत आशिल्ली कसं न म्हणे उलयल गो तू स्वती त्या म्हणटा सोच म्हणा तू कसं केली गो रमा. विषय कसं म्हण गोतस तुका तिगेल नाव जुली कै गो हाव मेगेले सुण्याक जुलीक सोची नाव घेत नाही तिरगून आडा तिप्पी म्हणू ते तिणी तिक्क सांगला म्हणून माक्क शौचा येईल गो माराय ती ही सकाळीची भोंचा होता लिफ्टीक एक गॅसाने पुरा सोडून घेऊन होता सकाळचे हाव तिरगून आडा तिप्पी तिक्क म्हणलावे हाव म्हणल मी गेल जुलीक तिने लागून घेतल्या रे हांव कसं करू जत्ता येऊन त्या ना म्हणे सोवली गो तिने हिक कसं सांगले रे ऐक नको ही तुक्क म्हणल नाही हाव मी गेल सुण्या जुली सांगितलं म्हणारी सोता माका थंड जावन सगळे हातपाय बीपीने पुरा कसंगी जावन म्हाका कसं करची म्हणून कळली गो तेन्ना ती शुभमा आयली गो लागीची त्या शुभमा येन पाप कसं की सुधारसून सोडले कसं नाही असो सौची सौ नो हिणे आमची गेल्यान सोवेत नव्हे इंग्लिशान सौता बारी उडली इंग्लिश येत म्हणू हिणी लेखला आमको पुरा इंग्लिश येना म्हणू अनेक वेळा म्हण ही लागील पुरा सोडवायत पडली का तिने किती गो तुका इंग्लिश सोवले आमची गेली या ना दिसता नव्हे आमची गेली या ना ती लिहिती तिका तिरगून आडा तिप्पी म्हणायला कळली वे तिका आमची गेली लायक भलत तिका ಒಳ್ಳೆ इंग्लिश आणि कुवाळ कत्तरचे आता पुरा तशी गो रमा सोनी मज्जरताय इंग्लिश गत्त दाखवचे कळवे सोडितू सुब्बू मायन येऊन तुका ते सुधारशील नव्हे आणि तेंची मात्या घेऊन बैसून बीपी चोडोवचे हेल्थ वाईट कोण घेवची पुरा कोर नाका सोडी वय गो उमा सुब्बू मायन केलेले सुधारणणे रामायण आणि कसं रामायण गो तो गो उमा सुब्बू मायस पळ्यात यशी येईल नी तिक दावंडानो मिगला लढाई करू येईल गो ती बाई आणि कसं लढाई गो ते सुब्बू मायले कसो कोरमा मिगेल जुलेस पळ्या तिगेल माद्रा मागशी पडला म्हणतो गो आणि तिगेल तोटा वचून हाकून इतके मिगेल जुली पुरा कसं उरलेत गो तू सुणे मागशी पडची ऐकले हे माद्रा मागशी पडची मला कसं वस्तू गो नाही गो मिगेल जुलेस पळ्या तिगेल माद्राक दावणा नव्हतं काही
मिगेल जुलीन करची समची दावडान वच्चन तशी ते माझ्या येऊन मिगेल जुलील दोळा कोंगता ते नुता बसतवय दावडान वच्चन तशानी सांगू गो हिने तुगेल जुली येऊन मिगेल तोटा हाकता म्हणू तोटा हग्गन तशी प्रकृती मनुष्य मांत्रवे प्राणिक पक्षिक मजराक सुण्याक पूरक यस ही महाग तो म्हणून रे ती गेले एक सगळे कंपन हॉल गाळून घेव तर कोरनो त्यातनं मी गेलं सोनी जुली आहे ना ते आम्ही पोशील प्राणिक भितरेनी हागूनज करूनज म्हणून तक बुद्धी शिकयता पळय पाप आणि ते वचून काही हाकचे ते काही वचून बाहेर वचून हाकता पाप मिगेल जुली चंद कोरनो तोटा वचून हाकून येयला इगेल घरा भितर हाकलावे कसं नाही हावे हगीच गाल पेटो खावे नी तिका कस गो रमा तुगेल सोनी मद्राले कहाणी ऐकून लढाई ऐकून मक्क मत्ते दुख सूर जन्मारेणी तुगेल खंडित ग्राचार समना गो आणि एक 10 दिस पुणी मौन व्रत कर तू कोणाला उरलेली लढाई जात पड तू गेली आम्ही वाटार म्हणू लेकचे लढाई कोण खत्ताची सारणी गुंटी शे पुरा खरखर ग्राचार समना सुण्या तोंडात कोणू माझ्या तोंडात कोणू सुण्या तोंडाक पडली या वाटर म्हणू लेकचे आम्ही नुतची पुरा लढाई खुंटे का सांगील तू रमा मौन व्रत करी सांगील ऐक कळवे तक्का गो हाव बाहेर येणी नुत घरकडे बसली जाय तू रमा हांव भायर सरता तुगेल सुणे मद्राल कहाणी थंड जातर म्हाका एक फोन कर मागीर मेळया आमी जाय तू गो उमा हांव सांगता तुका फोन करता येता वॉकिंगाक येता येत म्हणून हांव ಸ್ವಲ್ಪ समजता जायत गो रमा आणि एक 4 दिस पुणी ते जुलीक तुगेल बांधून घाली हे लढाई पुरा थंड जेवताय पड येता जायत गो उमा तू सांगील करेक्ट मिगले ग्राचार समना